तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। चकोते ग्रुपचे अण्णासाहेब यांनी आपल्या दर्जेदार बेकरी उत्पादनाने कोल्हापूरची चव देशभर पोहोचवली आहे। या उद्योगाच्या माध्यमातून पंचक्रोशीतील अनेक कुटुंबांना रोजगार उपलब्ध झालाय। स्वतःसोबतच इतरांना श्रीमंत करण्याचं काम चकोते करतायत। या उद्योगाची अशीच प्रगती होत राहो अशा शब्दात छत्रपती श्रीमंत शाहू महाराज यांनी शुभेच्छा दिल्यात। काय म्हणाले छत्रपती श्रीमंत शाहू महाराज पाहूया। मोठ्या प्रमाणात इरिगेशन सुरू झालं आणि बघता बघता हा भाग एक हरित क्रांतीचा भाग म्हणून झाला असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही। आणि या नांदणीमध्ये विशेषतः नांदणी गावाचा आमचा जुना संबंध आहे आणि या नांदणीमध्येच आपले श्री अण्णासाहेब चकोते हे इथले नागरिक आहेत आणि त्यांनी हा कार्यक्रम जो अरेंज केलेला आहे आणि कार्यक्रम फक्त अरेंज केला नाही, त्याच्याबरोबर एक मॉडर्न फूड फॅक्टरी एक इथं निर्माण केली आहे। जसं प्रोडक्शन जवळजवळ दररोज 16 टन होणार आहे। 16 टन म्हणजे जवळजवळ 160 ट्रक जवळजवळ माल त्यातनं बाहेर पडेल असं म्हटलं तर चुकीचं नाही। आणि ते पूर्ण महाराष्ट्रभर तर जाणारच आहे आणि मुंबईत जाणार आणि परदेशातही जाणार आहे। अशा तऱ्हेने आपल्या अण्णासाहेब चकोतेंनी इथं विकास केला आहे आणि ह्या विकासाच्या माध्यमातून फक्त तेच पुढे एकटे गेलेत असं नाही, त्यांनी पूर्ण जनतेला आपल्याबरोबर नेऊन त्यांना कामं देऊन आणि विशेषतः फूड प्रॉडक्ट्सकडे लक्ष देऊन सगळ्यांना जे आवश्यक असतं अन्नधान्य याची पुरवठ्यामध्ये त्याच्या प्रॉडक्टच्या पुरवठ्यामध्ये त्यांनी मोठा सहभाग घेतला आहे। त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक या प्रसंगी अभिनंदन केले पाहिजे। आणि आपले मंत्री नामदार नितीन गडकरी ते तर आमच्या नागपूरला आमच्या वाड्याच्या जवळच त्याचा वाडा आहे म्हणून जवळजवळच आम्ही राहतोय। त्यांची आणि आमच्या जनक बंधूंची संग्रामसिंगांची फार जुनी ओळख आहे आणि त्यामुळेच मला वाटतं त्यांची माझी ओळख झाली असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही। पण त्यांनीसुद्धा नागपुरात जे काही काम आता केलं आहे, मी आता 1-2 महिन्यापूर्वी नागपूरला गेलो होतो तेव्हा जो एक इन्फ्रास्ट्रक्चर बघितलं मी, हायवेचं इन्फ्रास्ट्रक्चर, तर मला वाटतं परदेशात सुद्धा एवढं चांगलं नसेल एवढं चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर नागपूरच्या पूर्वेला मी बघितलं। त्या पद्धतीनेच त्यांचा जो धडाका आहे रस्ते बांधण्याचा तो आपण सगळ्यांनी पाहिलाच असेल। समृद्धी महामार्ग आता नागपूर ते पुणे आता कंप्लीट झाला की 6 तासात तुम्ही पोहोचू शकताय। तर मी त्यांना विचारलं की आता एरोप्लेनची काय आवश्यकता आहे, तर त्यांनी म्हटलं की एक 15-20 मिनटं लवकर पोहोचेल जास्तीत जास्त। तरी पण म्हणजे रोड जेवढे चांगले असले तर बेसिकली रोड्स चांगले असणं हे महत्त्वाचं असतं आणि रोड्सचा विकास, रस्त्यांचा विकास हा चांगला जर झाला तर संपूर्ण परिसराला त्याचा उपयोग होतोय। हे आपण अमेरिकेत, जर्मनीमध्ये यापूर्वीसुद्धा पाहिलेलं आहे। जेव्हा जेव्हा रस्ते विकास होतोय तेव्हा संपूर्ण भागाचा विकास होतो, दळणवळण वाढतंय, सगळ्या तऱ्हेचा विकास होत जातोय आणि त्याकडे गडकरी साहेबांनी विशेष लक्ष घातलं आहे। त्यांचं खातं जातं अनेक वर्ष तेच आहे आणि म्हणून त्याचा A to Z त्यांना सगळं त्यातलं माहीत आहे आणि किरकोळ बाबीसुद्धा त्यांना सगळे चांगल्या माहिती आहे। म्हणून त्यांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितच आपले रस्ते, भारताचे रस्ते चांगले होत चाललेले आहेत आणि विशेष महाराष्ट्राचे रस्ते विशेष चांगले होत चाललेले आहेत सगळीकडचे।
आणि त्यामुळे भारताची प्रगती विशेषतः या महामार्गांमुळे निश्चित वाढणार आहे. आणखीन त्यात काही शंका नाही. म्हणून असले डायनॅमिक नामदार आपल्याला लाभले आणि त्याच डायनॅमिक त्यांचा आदर्श घेऊन, डायनॅमिकपणाचा आदर्श घेऊन मला वाटतं या आता आपली चकोते साहेबांची फॅक्टरीसुद्धा चालेल. आता 16 टन दररोजचं बघता बघता 160 टन दररोजचं प्रोडक्शन केल्याशिवाय ते राहणार नाही. आणि ज्याच्यामुळे ते सर्व महाराष्ट्रात नव्हे परदेशातही त्यांचा माल पोचेल आणि फक्त क्वांटिटी राहील हाच प्रश्न नाही आहे. त्याच्याबरोबर त्यांनी क्वालिटीसुद्धा कडे लक्ष दिलेलं आहे. त्यामुळे दोन्ही क्वालिटी आणि क्वांटिटीकडे लक्ष दिलं असल्यामुळे त्यांचे प्रॉडक्ट्स निश्चितच सगळ्यांना चांगले वाटणार आहेत. आता यापूर्वीसुद्धा त्यांचे प्रॉडक्ट जोरात चालू आहेत आणि या फॅक्टरीमुळे तर अधिक भर त्याच्यामध्ये पडणार आहे. अशा तऱ्हेने आज हा कार्यक्रम चकोते साहेबांनी हा इथं घेतला आणि त्यासाठी आपले भारताचे नामदार नितीन गडकरी साहेबांचं इथं मुद्दामून आले. त्यामुळे निश्चित या दोघांच्या प्रयत्नामुळे या भागाचा विकास निश्चित आणि अधिक गतीने वाढेल या शंका नाही. त्यामुळे सर्व उपस्थितांना शुभेच्छा व्यक्त करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. यानंतर मी विनंती करतोय भारताचे केंद्रीय रस्ते महामार्ग मंत्री माननीय नितीनजी गडकरी साहेब. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.